नमस्कार, मी साईनाथ गावकर. दर्शक हो, मी आहे रत्नागिरीमध्ये आणि रत्नागिरी रिफायनरी प्रकल्पाबाबत इकडचे स्थानिक जमीन मालक जे आहेत, हे जमीन मालक MIDCचे अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांची भेट घेण्याकरता रत्नागिरीमध्ये दाखल झालेत. काही स्थानिक जमीन मालक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, आपण नेमके आलात कुठे? आपलं नाव कसं? सर, काय सांगाल, नेमकं काय मागणी असणार आहे आपली या बैठकीमध्ये? आपले एक राजापूर रिफायनरी होते, त्याबद्दल आम्हाला त्याची काही सोयी व्हावे. MIDC मध्ये मेडिकल वगैरे, स्कूल, कॉलेज हे सर्व पुन्हा पाण्याचा प्रश्न आहे ते निर्माण होतो. अशी काही त्याच्यातून निर्माण होते. निश्चितच वेगवेगळ्या सोयीसुविधा भेटतील या अपेक्षेनं हे सर्व मंडळी या मीटिंगमध्ये आलेत. आपण स्थानिक भूमिपुत्र आहात, जमीन मालक आहात. काय सांगाल, आपली काय जमीन आहे, किती जमीन आहे आणि नेमकी मागणी काय असणार, अपेक्षा काय असणार? माझं नाव इरफान चौगले. मी आलो आहे, राजापुरातून आलो आहे. माझी बारसूमध्ये 46 एकरची बाग आहे. त्याच्यामध्ये 1600 हापूस आंबे आहेत आणि 200 जे आहेत ते काजू कलमं आहेत. याच्यामध्ये ह्याच्यापूर्वी जे आहेत 2 वर्षापूर्वी जेव्हा ह्याची हवा चालू होती तेव्हा मी पण विरोध करत होतो की आपल्याला हा रिफायनरीमुळे आंब्यासाठी भरपूर हा प्रॉब्लेम होईल, आंब्यासाठी हानिकारक आहे. त्याच्यानंतर मी पण सेल्फ स्टडी केला. त्याच्यानंतर आम्हाला असं समजलं की जे आहे हे रिफायनरीचा जे आहे हा टेक्निक जे आहे ते खूप ॲडव्हान्स टेक्निक आहे आणि ह्यानी काय आपल्याला पॉल्युशन वगैरे काय होणार नाही आहे. आणि उलट जे आहे की हे आल्यानंतर रिफायनरी आल्यानंतर राजापूरमध्ये जे काही सोयीसुविधा आहे, त्याच्यानंतर मँगोसाठी पण आपल्याला हापूससाठी आपण जे काय आता लोकांची बाग आहे पण तेवढं उत्पन्न निघत नाही. आणि बाकी इतर ठिकाणी जे आहे, फॉर एक्झाम्पल जामनगरमध्ये आहे तर तिथे अंबानींचे जे प्रोजेक्ट आहेत आणि रिफायनरी पण आहे तर ते आपल्यापेक्षा खूप प्रचंड प्रमाणे आंब्याची उत्पादक करतायत. हां, तर आपल्याला असं वाटतो आहे की हे आल्यानंतर राजापूरमध्ये जे काय सोय पाहिजे, म्हणजे पाणीची सोय आहे पाहिजे आपल्याला, मेडिकलचा म्हणजे हॉस्पिटल कुठले व्यवस्थित नाही आहे, कॉलेजेस व्यवस्थित नाही आहेत आणि इतर जे आंबा बागायतदार आहेत त्यांना प्रॉपर गाईडलाईन्स मिळत नाही आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आपण त्याच्यामध्ये प्रचंड आपण प्रगती करू शकतो. तर ह्यासाठी आणि दुसरे जे लोक आहेत की त्यांना नोकरीसाठी वगैरे जे आहे मुंबईमध्ये जायला लागतो आहे, इतर मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये जायला लागतो आहे, तर ते पण जायची गरज पडणार नाही, कारण की एवढा इथे राजापूरमध्ये जॉबची वेकन्सीज अवेलेबल होणार आहे. तर ह्या दृष्टिकोनातून असं आपल्याला वाटतो आहे की हे राजापूरमध्ये रिफायनरी आल्यानंतर राजापूर खूप प्रगती करेल. याचसाठी आपण आपली जमीन जी आहे ती या रिफायनरी प्रकल्पाकरता देऊ इच्छितो. हो, बरोबर आहे. याच्यासाठी आम्हाला पाहिजे की हे रिफायनरी राजापूरमध्ये आलीच पाहिजे असं आम्हाला वाटतो आहे. आणि ह्याच्यासाठी फक्त जे आहे की सरकार जे काय ज्यांची जागा घेणार आहे त्याचा जे काय मोबदला वगैरे आहे ते आम्हाला, म्हणजे प्रत्येक ज्यांची जागा जाणार आहे त्यांना ते आहे सुरुवातीलाच त्यांना हे डिक्लेअर केलं पाहिजे की बाबा एवढा तुम्हाला मोबदला मिळणार आहे. नक्कीच स्थानिक जमीन मालक जे आहेत, इकडचे भूमिपुत्र आहेत, हे या ठिकाणी अधिकारी वर्गांबरोबर बैठक घेण्याकरता, त्यांच्याबरोबर मिटिंग करण्याकरता दाखल झाले. सर, काय सांगाल, आपली नेमकी काय मागणी राहणार आहे बैठकीमध्ये? बैठकीमध्ये आम्ही समर्थन द्यायला आलो आहे रिफायनरीला, कारण त्याच्यामुळे विकास आणि जे रोजगारचे प्रश्न आहेत ते सुटतील. उलट बाकी सर्व जे आमची म्हणजे मी आणि माझ्या पार्टनरचे 65 एकर जागा आहे. परत वडिलांचे पनल्या गावामध्ये पण जमीन आहे, त्यांनी पण समर्थन दिलेलं आहे रिफायनरी. एकूणच आपण पाहतोय मोठ्या संख्येनं स्थानिक भूमिपुत्र, स्थानिक जमीन मालक रत्नागिरी रिफायनरी प्रकल्पाच्या समर्थनार्थ अधिकारी वर्गांबरोबर बैठक करण्यासाठी आपली भूमिका त्यांच्यासमोर स्पष्टपणे मांडण्यासाठी रत्नागिरीमध्ये दाखल झालेत. एकूणच या संपूर्ण बाबीचा सरकारनं देखील कुठंतरी आता सकारात्मक विचार करावा अशा पद्धतीची मागणी या स्थानिक जमीन मालकांकडून व्यक्त केली जाते. साईनाथ गावकर, कोकणशाही, रत्नागिरी. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.